नमस्कार. अलका आणि मेघाच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक सिंपल आणि सगळ्यांना आवडणारी अशी चहाची रेसिपी. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे अर्धा कप पाणी, 1 कप दूध, 3 स्पून चहा पावडर आणि 3 स्पून साखर आणि थोडंसं जिंजर. त्यासाठी आपण आता गॅस चालू करून घेऊ. आपण आता ॲड करूया अर्धा कप पाणी आणि मग त्यामध्ये आपण जिंजर टाकूया आणि थोडा वेळ बॉईल होईपर्यंत वेट करूया. हे साहित्य जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे हे फक्त 3 कप चहासाठी आहे. ॲक्च्युली हे आमच्याकडे जे आहे हे मग आहे, त्यामुळे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. अर्धा कप पाण्याचं मेजरमेंट हे 1 कप सारखं आहे. आता चहाला छान अशी उकळी आलेली आहे आणि थोड्या वेळ आपण 1-2 सेकंद थांबूया, म्हणजे त्याचा आल्याचा जो अर्क आहे तो सगळा त्याच्या पाण्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आता आपण त्याच्यामध्ये 3 स्पून चहा पावडर टाकूया आणि थोड्या वेळ त्याला असंच उकळत ठेवू देऊया. हे पहा, आता आपला चहा छानपैकी उकळलेला आहे. मग आपण त्यामध्ये 3 स्पून साखर घालूया आणि थोडा वेळ असाच उकळत ठेवूया. आता आपला चहा छान उकळलेला आहे. आपण आता त्यामध्ये दूध घालूया. 2 कप्स दूध घालूया त्याच्यामध्ये आणि परत त्याला थोड्या वेळ एक उकळी काढून घेऊया. आता आपल्या चहाला छान अशी उकळी आलेली आहे. आपण थोडं त्याला ढवळूया आणि 2-3 मिनिट आणखी उकळून देऊया. तुम्हाला जर 1 कप चहा करायचा असेल तर तुम्ही अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी असं प्रमाण घेऊ शकता. मी हे 3 कप चहासाठी सांगितलेलं प्रमाण आहे हे. पण तुम्हाला जर 1 कप चहा करायचा असेल तर अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध या प्रमाणामध्ये तुम्ही चहा करा. आणि मग तुम्ही 1 कपला 1 चमचा चहा पावडर आणि 1 चमचा साखर असं प्रमाण घ्या. हे पहा, साधारणतः 2-3 मिनिट उकळल्यानंतर आपल्या चहाला असा छानसा बदामी कलर आलेला आहे. त्यामुळे आपला चहा असा बनलेला आहे छानसा. आपण त्याला आता कपमध्ये ओतून घेऊया. आपला हा 3 कप चहा झालेला आहे. मस्तपैकी तुम्ही आता छानपैकी या चहाचा स्वाद घ्या.